छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी निमतान येता त्या मंगळारा 21 मार्चाक दिवचले धर्मवीर ज्वाळाचे आगमन जातले। संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावयल्यान वडू बुद्रुक तुळापूरच्यान बेळगांव चोल्ला केरी मार्गान सकाळच्या 11:30 वरांचेर हे ज्वाळेचे दिवचले आगमन जातले। उपरांत पोरणे बस स्थानकाचेर छत्रपती शिवाजी महाराज हांच्या पुतळ्यांकडेन ही ज्वाळा दर्शना खातीर दवरतले अशी माहिती शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचे किरण तुळपुळे आणि हेरांनी दिली। धर्मवीर संभाजी महाराज यांनी आपल्या राष्ट्रासाठी आपलं बलिदान दिलेलं आहे आणि ते स्थान म्हणजे तुळापूर आहे। त्या ठिकाणी त्यांची समाधी आहे आणि त्या ठिकाणी जी समाधी आहे त्या समाधीच्या जाग्यावर असणारी ज्वाला आहे त्या ज्वाला प्रतिवार्षिक ती प्रज्वलित केली जाते आणि ती प्रज्वलित करून संपूर्ण महाराष्ट्र त्याचप्रमाणे गोवा या ठिकाणी तिचं आगमन होत असतं। सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव अशा ठिकाणाहून ही आमच्या डिचोलीमध्ये ज्या ठिकाणी ह्याला इतिहास आहे या डिचोलीला की जेणेकरून ह्या पोर्तुगीजांच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी संभाजी राजांनी अनेक प्रयत्न केले, शिवाजी राजांनी सुद्धा अनेक प्रयत्न केलेले होते। अशा या संभाजी राजांची जी ज्वाला आहे ही धर्मज्वाला आहे आणि ही धर्मज्वाला या ठिकाणी डिचोली या ठिकाणी येत आहे की जेणेकरून प्रत्येकाच्या आपल्या हिंदूच्या प्रत्येकाच्या हृदयात असणारी स्वातंत्र्याची ज्वाला प्रज्वलित करण्यासाठी ती ज्वाला येत आहे। तेव्हा प्रत्येकानं या ज्वालेचं दर्शन घ्यावं आणि ती ज्वाला जी आहे त्या ज्वालेपासून प्रेरणा घेऊन आपल्या या हिंदुस्थानामध्ये आपल्या या भारतामध्ये अखंड भारतामध्ये चांगल्या प्रकारे धर्म, न्याय, नीती आणि सदाचारानं राज्य चालेल याकरता प्रेरणा घेऊन प्रयत्न करण्यासाठी प्रत्येकानं डिचोली तालुकाच नव्हे तर संपूर्ण गोवा महाराष्ट्रातील लोकांनी सुद्धा या ठिकाणी येऊन त्याचं दर्शन घ्यावं अशी आमची शिवप्रतिष्ठान डिचोली या सर्वांतर्फे विनंती आहे। आणि ही ज्वाला येत्या परवा 21 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता या ठिकाणी डिचोली या ठिकाणी शिवाजी ग्राउंड आहे त्याच्या समोर असणारा शिवाजी राजांचा जो पुतळा आहे आणि या ठिकाणी येणार आहे तेव्हा सर्वांनी उपस्थित राहावं, ज्वालेचं दर्शन घ्यावं आणि आपल्या जीवनातील ज्वाला ही प्रज्वलित करावी याकरता आम्ही आवाहन करत आहोत।